हॅलो फ्रेंड्स, मी मृणाल. वेलकम टू मृन्स कुकबुक. आजची आपली रेसिपी आहे तवा चिकन ड्राय. हे तुम्ही एअर फ्रायर मध्ये सुद्धा बनवू शकता. हे चिकन स्टार्टर तुम्ही दिल कुकुंबर चटणी सोबत एन्जॉय करू शकता. ह्या चटणीच्या रेसिपीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. चला तर रेसिपी पाहूया. 250 ग्राम चिकन, 3 चमचे दही, थोडंसं मीठ, धणेपूड अर्धा चमचा, 2 चमचे तिखट, 2 चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, 3 चमचे मोहरीचं तेल. 250 ग्राम चिकन, ह्याला मी थोडंसं हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण मीठ ऍड करून घेऊयात. धणेपूड, तिखट, कांदा लसूण मसाला, जिंजर गार्लिक पेस्ट, दही, मोहरीचं तेल. हे छान मिक्स करून घ्या. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार ऍडजस्ट करून घ्या. सगळं मिक्स करून चिकन मॅरिनेट करायला ठेवूया. मिनिमम हाफ एन आवर मॅरिनेट करायला ठेवा चिकन. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पॅन छान गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण मोहरीचं तेल ऍड करूया. तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल सुद्धा वापरू शकता. गॅस लो फ्लेम वरती ठेवा. एकदा पॅन आणि तेल गरम झाल्यावर चिकन छान मॅरिनेट झालेलं आहे. साधारण 5 मिनिटांनी पलटी मारा. ह्याला छान कॅरमलाइज कलर आलेला आहे. थोडंसं तेल अजून ड्रिझल करून घ्या तुम्हाला वाटत असेल तर. बोनलेस चिकन असल्या कारणाने ह्याला शिजायला खूप कमी वेळ लागतो. दोन्ही साईडला 5-5 मिनिटं मी शिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला कुठल्या साईडनी मसाला कच्चा वाटत असेल तर तुम्ही ह्याला थोडंसं फिरवून घ्या. गॅस ऑफ करून घेऊया आणि ह्याची प्लेटिंग करून घेऊ.